पवार कुटुंब यंदा दिवाळी साजरी करणार नाहीये। बारामतीमध्ये दिवाळी आणि पाडव्यानिमित्त कार्यक्रम होणार नाहीये। खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विटद्वारे ही माहिती दिलेली आहे। भारती पवार यांच्या निधनामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे। पवार सुप्रिया सुळे यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे? आमच्या काकी भारती पवार यांचं नुकतंच निधन झालं। त्या आम्हा सर्वांसाठी आई समान होत्या। म्हणूनच आम्ही सर्व पवार कुटुंबियांनी मिळून यंदा दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतलेला आहे। दरवर्षी गोविंदबाग बारामती इथं होणारी दिवाळी आणि पाडव्यानिमित्त होणारा भेटीचा कार्यक्रम देखील होणार नाही याची कृपया नोंद घ्यावी असं सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे। सर्वांनाही दिवाळी आनंदाची, सुख समृद्धीची आणि भरभराटीची जाव ही सदिच्छा।